स्वामी समर्थ मंडळी बघा दिवाळी येत आहे आता आणि क दिवाळीच्या अनुषंगाने माझ्या वाचण्यात एक कविता आली आहे छान हिंदीमधली कोणी लिहिली माहिती नाही मला पण माझ्या वाचनात आली नुकतीच तर ती कविता वाचून खरंच मी खूप अंतर्मुख झाली तर आता ती कविता मी तुमच्यापुढे सादर करते तर तुम्हाला कशी वाटली वाचून मला नक्की सांगा वेळ न घालवता कविता वाचून दाखवते फटाको की दुःखांचे दूर हाथों में कुछ सिक्के गिनते मैंने उसे देखा फटाकों की दुकान से दूर हाथों में कुछ सिक्के गिनते मैंने उसे देखा एक गरीब बच्चे की आंखों में मैंने दिवाली को मरते देखा एक गरीब बच्चे की आंखों में मैंने दिवाली को मरते देखा थी चाह उसे भी नए कपड़े पहनने की थी चाह उसे भी नए कपड़े पहनने की पर उन्हीं पुराने कपड़ों को मैंने उसे साफ करते देखा पर उन्हीं पुराने कपड़ों को मैंने उसे साफ करते देखा हम करते हैं सदा अपने गमों की नुमाइश हम करते हैं सदा अपने गमों की नुमाइश पर उसे चुपचाप गमों को पीते मैंने देखा पर उसे चुपचाप गमों को पीते मैंने देखा जब मैंने कहा जब मैंने कहा बच्चे क्या चाहिए तुम्हें जब मैंने कहा बच्चे क्या चाहिए तुम्हें तो उसे चुपचाप मुस्कुराकर नाम में सिर हिलाते देखा तब उसे चुपचाप मुस्कुराकर नाम में सिर हिलाते देखा थी वह उम्र अभी बहुत छोटी थी वह उम्र अभी बहुत छोटी अभी पर उसके अंदर मैंने जमीर को पलते देखा थी वह उम्र बहुत छोटी अभी पर उसके अंदर मैंने जमीर को पलते देखा रात को सारे शहर दीपों की लव में रात को सारे शहर की दीपों की लौ में मैंने उसके हंसते और बेबस चेहरे को देखा रात को सारे शहर की दीपों की लौ में मैंने उसके हंसते और बेबस चेहरे को देखा हम तो जिंदा है अभी शान से यहाँ हम तो जिंदा है अभी शान से यहाँ पर उसे जीते जी शान से मरते देखा पर उसे जीते जी शान से मरते देखा लोग कहते हैं त्यौहार होते हैं जिंदगी में खुशियों के लिए लोग कहते हैं त्यौहार होते हैं जिंदगी में खुशियों के लिए तो क्यों मैंने उसे मन ही मन घुटके और तरसते दे देखा तो क्यों मैंने उसे मन ही मन घुटके और तरसते दे देखा कशी वाटली कविता मंडली नक्की सांगा तुम्हें अंतर्मुखला तुम्हारा का वाटल ही कविता ऐकून तर माला नक्की सांगा कमेंट करा बघा जमलं तर अशा आपल्या आजूबाजूला अशी खूप छोटी गरीब मुलं आहेत की ज्यांना दिवाळी म्हणजे काय न त्यांना काय त्याचं हेच नसतं म्हणजे त्यांची परिस्थितीच एवढी अशी असते तर माझी अशी विनंती आहे अशाच एखाद्या गरीब मुलाच्या चेहऱ्यावर जर तुम्हाला हसू फुलवता आलं आणि क दिवाळी त्यांची जर आनंदात घालवता आली तुम्हाला काही का ना थोडीफार मदत करून जशी तुम्हाला तुमच्या ह्याच्याप्रमाणे तर नक्कीच मी क कविता वाचून दाखवली तर जजमल, ते लिहिणाऱ्यालाही थोडं श्रेय भेटेल आणि मी तुम्हाला वाचून दाखवून मलाही थोडं त्याचे मिळेल आणि सगळ्यात जास्त पुण्य तर तुम्हाला मिळेल तर बघा जर जमलं तर एखाद्या गरीब मुलाच्या चेहऱ्यावर नक्की हसू फुलवा आणि माझी कविता कशी वाटली मला नक्की लाईक कमेंट करून सांगा कविता वाचली त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सग सगळ्यांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा थँक्यू